आज आपण आंब्याचा शिरा पाहणार आहोत। त्यासाठी इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत, 1 आंबा घेतलेला आहे। सर्वप्रथम आपण गॅसवरती कढई ठेवून रवा आता आपण मंद आचेवरती छान असा भाजून घेणार आहोत। त्यामध्ये मी अर्धा वाटी तूप घालून घेतलेले आहे। तुपावरती रवा छान असा खरपूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे। 4 ते 5 मिनिटांमध्येच रवा छान असा खरपूस रंगावरती भाजला जातो। रवा भाजत आहे तोपर्यंत इकडे मी आंब्याचा रस काढून घेतलेला आहे। बघा तर मग 4 ते 5 मिनिटांमध्येच रवा छान असा खरपूस रंगावरती भाजले गेलेला आहे। थोडेसे तूप घालून त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स तुपावरती छान असे तळून घेणार आहे। रवा छान असा आपला खरपूस रंगावरती भाजलेला आहे। त्यामध्ये मी आता 1 वाटी रव्याला 1.5 वाटी पाणी घालून घेणार आहे। यावरती मी आता एक झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहे। 3 ते 4 मिनिटांनंतर बघा तर मग किती छान असा आपला मोकळा आणि सुटसुटीत रवा झालेला आहे। त्यामध्ये मी आता 1 वाटी आंब्याचा गर काढून घेतला होता तो घालून घेणार आहे। त्यामध्येच मी आता 1 वाटी साखर घालून घेणार आहे। साखर इथे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। आता हे सर्व मिश्रण छान असे मिक्स करून घ्यायचे आहे। रव्यामध्ये सर्व आंब्याचा गर छान असा मिक्स करून घ्यायचा आहे। 3 ते 4 मिनिटांमध्येच रवा, साखर आणि आंब्याचा गर छान असा रव्यामध्ये मिक्स होतो। 3 ते 4 मिनिटांसाठी पुन्हा एकदा झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घ्यायची आहे। बघा तर मग ओरिजिनल आंब्याचा रंग किती सुंदर आलेला आहे। चला तर मग तयार आहे अगदी झटपट होणारा आंब्याचा शिरा। याआधीही आपल्या चॅनलवर मी आंब्यापासून बनवलेल्या वेगवेगळ्या रेसिपीज दाखवलेला आहे। आंबा साखर भात, पायनॅपल शिरा, त्याचबरोबर प्रसादाचा शिरा, अशा वेगवेगळ्या रेसिपीज मी शेअर केलेल्या आहेत। कशी वाटली मग आजची आंबा शिऱ्याची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा। चला तर मग उद्या भेटूयात एका नवीन रेसिपी सहित। तोपर्यंत बाय बाय।